अनंत टीदे रिफ्रेश हमी। सावंतवाडी रेल्वे स्थानकावर स्वातंत्र्य दिनी घंटानाद आंदोलन करण्यात आले। काढून घेतलेले थांबे नवे थांबे रेल्वे गाड्यांना द्यावे, तसेच प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव सावंतवाडी टर्मिनसला द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली। आपल्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कोकण रेल्वे आपल्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, झालंच पाहिजे झालंच पाहिजे। सावंतवाडी टर्मिनलला प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव दिलं पाहिजे। सावंतवाडी टर्मिनलला प्राध्यापक मधु दंडवतेंचे नाव दिलंच पाहिजे। रेल्वे तिकीट बुकिंगचा झोन थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे। रेल्वे तिकीट बुकिंगचा झोन थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे। कोकण रेल्वे भूमिपुत्रांना मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। कोकण रेल्वे भूमिपुत्रांना मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलीनीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे। सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेचा 26 जानेवारीला आपलं एक आंदोलन झालं होतं। त्यावेळी काही लोकप्रतिनिधी आले आणि त्यांनी काही आश्वासनं दिली होती की रेल्वे मंत्र्यांची या अशी आमची जी समिती आहे त्याची भेट घालून देऊ, पण ती भेट घालून दिली नाही आणि त्यावेळी जे प्रश्न होते ते अजूनही तसेच प्रलंबित आहेत। या उलट जर राज्य सरकारकडून काही ज्या सुविधा रेल्वेला पुरवायच्या आहेत त्या पुरवण्याचं काम सुरू झालेलं आहे। म्हणजे रेल्वेला जे पाणी लागणार आहे ते तिलारी धरणातून पाणी इकडे येण्याची व्यवस्था झालेली आहे। त्याच्यासाठी साधारणपणे 5.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे। MTDC मार्फत काही निधी मंजूर झालेला आहे। म्हणजे सावंतवाडी रेल्वे टर्मिनसच्या बाबतीतल्या ज्या काही प्रश्न आहेत, काही अडचणी ज्या होत्या त्या दूर होताना राज्य सरकार दूर करताना दिसत आहे। मग आता भूमिका ही केंद्र सरकार, इथले खासदार आणि इथल्या इतर लोकप्रतिनिधींनी घ्यायची आहे, पण ती भूमिका इथले लोकप्रतिनिधी, इथले खासदार घेताना दिसत नाही आहेत। याच्यासाठी त्यांना जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे। जाग आणण्यासाठी म्हणण्यापेक्षा हे झोपेचं सोंग घेतलेली लोक आहेत आणि ह्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्सचं जे अधिकृतपणे भूमिपूजन झालं त्याच्यावरती काही निधी खर्च झाला, तो खर्च होऊन थोडंसं काम देखील झालं, 50% काम झालं। फक्त आता 50% काम अपुरं आहे, ते अडवण्यासाठी काही लोक पुढाकार घेताना दिसत आहेत। हे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत ते आता जनतेने शोधून काढले पाहिजे आणि त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे। त्याचवेळी आमचं हे रेल्वे टर्मिनसचं काम पुढे जाईल असं आम्हाला वाटतं। कोकण रेल्वेनं आम्हाला बेलापूरला बोलवलं होतं, मात्र अल्पकाळात हे निमंत्रण मिळाल्यानं तिथं जाणं शक्य झालं नाही। कोकण रेल्वे व्यवस्थापकांसह आमच्या लोकप्रतिनिधींची बैठक लावावी ती आवश्यक आहे। आमच्या स्थानकाचं उत्पन्न चांगलं आहे असं असतानाही सावंतवाडी टर्मिनसकडे दुर्लक्ष होत आहे। त्यामुळे कोकण रेल्वेसोबत बैठक घेऊन आमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवाव्यात। यासाठी आमदार खासदारांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी संघटनेचे सचिव मिहिर मटकर यांनी केली आहे। त्यानुसार आपण ह्या वर्षातलं दुसरं घंटानाद आंदोलन पार पाडलं आहे। नुकत्याच कोकण रेल्वेला बजावलेल्या नोटीसप्रमाणे काल दिनांक 14 ऑगस्टला आम्हाला कोकण रेल्वेने बेलापूर येथे बोलवलेलं, पण ती एकदम शॉर्ट नोटीस होती, त्यामुळे आमच्या टीमला तिकडे जाता आलं नाही। त्यामुळे लवकरच आमची मागणी अशी आहे लोकल नेत्यांकडे की त्यांनी CMD साहेबांसोबत आणि कोकण रेल्वेसोबत एक प्रशासकीय भेट घ्यावी। ही भेट खूप गरजेची आहे, कारण काय आमचा रेव्हेन्यू आणि फुटफॉल जे त्यांच्या भाषेत त्यांना लागतं ते खूप चांगलं आहे। त्याचमुळे आम्हाला PRS सिस्टीम ही सुद्धा परत 8 वाजेपर्यंत मिळाली आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी सावंतवाडी टर्मिनसवर हे मुद्दाम दुर्लक्ष केलं जातं हे सरळ समजून येतं। त्यामुळे मी इकडच्या आमदार आणि खासदारांना विनंती करेन की सावंतवाडी संघटनेची ही लवकरात लवकर CMD साहेबांबरोबर आणि कोकण रेल्वे प्रशासनाबरोबर एक बैठक करून आम्हाला आमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवाव्या अशी एक बंदोबस्त त्यांनी करावं। कारण काय टर्मिनस ही खूप मोठी गोष्ट आहे, ही कोण 3-4 जण येऊन पूर्ण करू शकत नाही, त्याला एक पूर्ण प्रॉपर टीमवर्क लागतं आणि त्याच ह्यानी कोकणाला अख्ख्या न्याय मिळू शकतो। सावंतवाडी टर्मिनस हे ज्वलंत उदाहरण आहे की कोकणपट्टा कसा एकत्र येऊ शकतो आणि आपले प्रश्न सोडवू शकतो। त्यामुळे माझी विनंती राहील सरकारला की लवकरात लवकर त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि आमच्या काढून घेण्यात आलेले थांबे आणि तसेच नवीन गाड्यांचे थांबे हे आम्हाला परत द्यावेत।
आणि लवकरच ह्या सावंतवाडी टर्मिनसला प्राध्यापक मधु दंडवते टर्मिनल असं घोषित करून इकडच्या जनतेचं स्वप्न पूर्ण करावं अशी मी तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. तसेच कोरोनात काढून घेतलेले थांबे, नव्या लांब पल्ल्याच्या गाड्यांना, रेल्वे गाड्यांना थांबे, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव टर्मिनसला द्यावं आणि रखडलेलं सावंतवाडी टर्मिनस पूर्णत्वास न्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. स्थानकावर घंटानाद करत कोकण रेल्वे सरकारला जाग आणली. यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, सचिव मिहीर मटकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, भूषण बांदिवडेकर, सागर तळवणेकर, सागर नाणुसकर, लीलाधर घाडी, नरेंद्र तारी, सुधीर राऊळ, प्रथमेश पाडगावकर, विनोद नाईक उपस्थित होते. कोकण रेल्वे आपल्या हक्काची, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, बोलो भारत माता की, वंदे वंदे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.